आहा. बोलत राहा वेळ नाही तू सोरत मग आता बोलायचंय बोलायचंय कधी खायचं असं झालंय बघा ना काय फुगलो मस्त असं वाटत नाही की हो फुगलं तर का आता मी ह्या करतोय चेमतय आणि असं खोलून दाखवते पण आता तुमच्यासाठी दाखवत आहे बघा. हा हा हा. चला येवा ह्याच्यात काय भरतात पीठ आता काय केलेली आहे सरोजकडे काळे वाटाणे दिसतात म्हणजे त्याच्याकडे दिसता मका सांबारा असतात त्याचा उसळ असतात. सरोज बोलला वहिनी आता इथे खाऊनच जावा तुम्ही काळे वाटाण्याची उसळ आणि फेवरेट आहे ना. हो माझा फेवरेट सांबारा आणि उसळ काय हो तेव्हा माझा फेवरेट. मी नुसता पिऊन पोट भरून तसाच राहते पण आता वडे होत ना एवढे केलेले तर येवा. आजची रेसिपी कोकणातल्या थाळीतले विशेष पदार्थ ठरलेले आहेत म्हणजे म्हणतात ना अक्षय तृतीय कसा सोना तसा आहे आमच्या कोकणातला सोना. प्रत्येक वेळेस वड्याची रेसिपी असा पण ती वेगळी ही आज एकदमच वेगळी म्हणजे आपल्या उकड्या तांदळाचे वडे. आपल्या आता वया आता सामान घ्यायचा इच्छानुसार माका धने आणि मेथी खूप आवडता. बडीशेप असली तर घेवा मी बडीशेप घेतलंय नाही सोपली ती आता मसालो करता करता आणि हेच घेतलंय थोडेसे अर्धा चमचा जिरा हळद घेतलंय आणि कसुरी मेथी ही सरोजाकडे आवडता वड्यामध्ये म्हणून मी आवर्जून घालते. टेस्ट वेगळं येतात आणि ते बारीक बारीक दिसतात ना ते ठिपके वडे छान दिसतात. एकदा तुम्ही सुरुवातीच्या वड्यामध्ये केलेलं आठवत आहे मिरची आणि कसुरी मेथी म्हणून बोलले ना इच्छेनुसार आवडीनुसार कायो घाला वडो जो सुबक दिसा भयो अगदी बघताच खाण्यासारखं तर तुम्ही आवडीनुसार घाला. हे आपल्या नेहमीचा तांदळाचा पीठ त्याच्यानंतर ह्या ज्वारीचा पीठ 1 वाटी अर्धा वाटी गव्हाचा पीठ घेतलंय आणि ह्या जा पीठ हा आपल्या उकड्या तांदळाचा म्हणजे आता ह्या पीठ कसा केला हे कमेंटमध्ये येतं ना जसं मी लाडूच्या वेळेत टाकलेलं आहे तर काय नाही आपले साधे उकडे तांदूळ धुतलेले असतात उकडलेले असतात चांगले सुकलेले असतात त्याचा काही गरज नाही तुम्ही डायरेक्ट चक्कीवर देवा लायच जर ते दब झाले चिवट झाले तर दर असे शेका किंवा उन्हात सुकवा आणि लगेच चक्कीवर दळून आणा असं ह्या पीठ तयार होता जसं तांदळा. हा तसा या तांदळाचा म्हणजे हे जर घातला सुकड्या तांदळाचा पीठ तर तुमका ह्याच्यामध्ये रवो घालूची गरज नाही अगदी नसाल तर तुम्ही त्याच्या ऑप्शनल म्हणून रवो घाला तेवढंच एकच वाटी. चला आता तवो चोच घेतलाय ज्याच्यावर मी आता या धने बडीशेप नाही धने आणि मेथी जराशी ही करते मेथी आधी नाही भाजायची धनेच भाजायची. भरपूर सारे टीप ते तुम्ही बघा माझ्या प्रत्येक वड्यामध्ये असत. आता ते तवा तापेपर्यंत आता धने घेतले आणि जिरा घेतलाय की त्या ह्याच्यामध्ये मेथी आधी नाही टाकायची मेथी जास्त लवकर भाजली आणि जास्त भाजी गेली तर ती कडवट लागतात. धने आपले मच्छी गोळे असतील तर त्याला एक पाण्यात भिजूचा लागतात आणि त्याची पावडर जो करूची असतात तर असे शेकूचे लागतात. हे बघा आता मी हातीने हे केलंय आणि आता हे थांबवलंय तर तडतडतले जिरा आणि धने तर आता मी हे इतपत झाले गॅस करूया बंद कारण तव जाडा खूप तापलेला तर मेथी काय भाजले नाही ती अशीच टाकते म्हणजे ह्या ज्या गरम ह्याच्यामध्ये ती तेवढी भाजून निघाल पण जास्त मेथी पण टाकू सारखी हा कडवट जसा प्रमाणात असा आता माझा या 4 वाटीच्या प्रमाणात मी 1 चमचाच मेथी घेतलंय जर तुम्ही जास्तीचे करत असाल तर त्याप्रमाणे चवीनुसार मेथी घेवा. हा इलो परब किचन मध्ये वडे होतात ह्यो सुगंध इलो म्हणजे काय धने मेथीचा वाटला की कळतला की लोकांका वडे एवढा एकदम बारीक पूड नाही असा दरदरीत चालता एवढा दरदरीत तुमका जर नको असाल तर तुम्ही एकदम बारीक पूड करा. आता मिक्सरचा भांडा पडता छोटा आणि त्यात हे 4 चमचे कसा वाटत तर एवढाच दरदरीत वाटत पण ते मस्त लागतं हा आधी आलं ना दाताखाली इला तर धने आणि तर छान टेस्ट लागतात. आता पिठा हे तुम्ही चाळून घेऊची असाल तर चाळून घ्यावा तोपर्यंत मी हे काय करताय पाणी तापत ठेवते मी पिठा चाळून घेतलेली आहे तुमका सांगूच्या आधीच मी पिठा चाळून घेतलाय तर ते मिक्स करते तोपर्यंत हे पाणी तापता पाण्याचा अंदाज तुमचो. असं म्हणतात वड्याचं पीठ ना म्हणजे वडे फुगवचे असतात ना तर गरम पाण्यात हा वड्याचं पीठ गरम पाण्यातच मळायचा की त्या आपण ह्यात तिंबवत नाही हो. आता ह्या घेतल्या आधी मेन उकड्या तांदळाचं पीठ त्यात ज्वारीचं त्याच्यानंतर गव्हाचं पीठ जास्त घालायचा नाही जास्त घातलास तर वडे नरम राहतात म्हणजे तो वड्यांमध्ये जो ताजपणा आणि क्रिस्पीनेसपणाचा खुसखुशीतपणा तो कमी होता म्हणून गव्हाचा पीठ कमी वापरा. जर तुम्ही उकड्या तांदळाच्या ऐवजी रवा वापरत असाल तर गव्हाचा पीठ मायनसच करा म्हणजे स्किपच करा. हा आता या सगळ्या ढवळून घेते आधी ही पिठा चारो
आणि ह्या घालते आपल्या चवीपुरता मीठ. त्याच्यानंतर आपण जो वाटला आता घालूया. आता माझी फेवरेट. आता कसुरी मेथी आपल्या हाताने अशी क्रश करून घालायची. पाणी तापला. त्याच्यानंतर घालूया हळद. आता हळद सुद्धा कोणाकोणाक वड्यात आवडत नाही. मी पण काय काय वड्यामध्ये घातले नाही की त्या माका नाही आवडत हळद. वडू मेथी पण कडू, हळद पण हळू आणि कडू तर एक कारण आहे. आणि कलर पण येतं आणि वडो आपलं शेकलो ना तो कळत नाही हळदी. म्हणून हळद घालते वेळी जर आवडत असत तर घाला. सुबक जर दिसूचे तर नक्कीच घाला. बबल्स दिसतात. आणि तुमच्या भाषेत काय म्हणतात ती वाफ जाता मी म्हणतोय, तुम्ही म्हणतात बाष्प जातो. आम्ही आमचा मराठी बरोबर ना. हो. आता लागात तसा पाणी घेते. मी बोलले ना पिठाचा काय काय अंदाज पंची तुम्ही पाण्याचं प्रमाण देऊ शकत नाही. जुना नवीन कसलाही पीठ असता आपल्यात कळत नाही पाण्याचं एवढाच वाटी घाला. आता 4 वाटी पीठ आहे तर तुम्ही 2 वाटी पाणी घाला असं नाही. तांदूळ नवीन जुन्यावर असतात, गव्हावर पण असतात. आता ह्याच्यात जर रव घातलास तर जास्तीचं पाणी पण लागतं. त्याच्यामुळे पाण्याचं मी पूर्ण अंदाज देत नाही. पण मी या तापत ठेवलंय पुरा 1.5 ग्लास. तर आता किती लागत मी तुमका सांगते नंतर. हे बघा 1.5 ग्लास पाण्यामधला ह्या किती रव लागू? पाव ग्लास. पाव ग्लास. हा पाव ग्लास. एक घोट. आता मालवणी सांगायचं झालं तर एकच घोट रवलो. एक घोट रव. तेवढा पाणी रवला म्हणजे 1.5 ग्लास पाणी ह्याचा पुरा लागला. 1.25 ग्लास. कारण शेवटी तांदूळ पाणी खेचून घ्या. हो. आता ह्या असा तुम्ही म्हणा 3 बोट ठेवता पण ह्या अजून पीठ उपसरा तर जरा थंड होते म्हणजे आपलं तेल तापात तोपर्यंत थंड होईल. मग आपण वडे लागलीच ठेवायची गरज आहे. आता वड्याचे गोळे मी करून घेतले. एक दाखवा करून. हा तो काय लिंबाचं गोळो करूच होतो. आणि हे असा मला का अशी सवय आहे ह्या अंगठ्या खालच्या चवड्यान थापूची. कोणाकोणाक अशी बोटान थापूची सवय अशी. असो पण चालता. किती पातळ? इतपत पातळ. जास्त पण पातळ जास्त नाही पातळ. हा आता ह्यो मी बोटान थापले तो लयच पातळ झालो. आता बघूया तेल तापला की नाही. तापला जरासं चरचर आवाज येलो म्हणजे एवढा पण नाही उसाळून तापला. आता तापायला द्यायला वडू बसतो होतो. आता बघूया काय होता तो. कधी कधी पहिलं वडोच फुगता नंतरचे फुगणत नाही असा पण आता बघूया याचा काय होता. फुगलो. फुगता की त्या तेल तापला नाही ना व्यवस्थित. त्या आता खाली खाली असा ढकलला तर फुगता. त्याची फक्त कडक होता. त्याची मजा नाही. वडो जो स्वतःहून आपसूक फुगता तो वडो. नाहीतर मग ह्यो छेडलेलो वडो एवढो ह्यो नाही. तो बघा तो त्याच्यात बसलो म्हणजे आपल्या तेलाचा या तेल गरम नाही झालं. बघा म्हणजे तेलाचं पण प्रमाण तापक वया. आणि वडे हे पूर्ण बारीक नाही, मीडियम नाही, मोठ्या गॅसवरच म्हणजे चुलीची पूर्ण तुमची आग पेटत व्हायला. लाकडा भरपूर लावा चुलीवर करतात तर. आणि गॅसची आग एकदम फुल तरच तुमचे वडे. त्याला काही कमी जास्त करायचे नाही. तेल जरा पण थंड झाला की वडो फुगणार नाही. फुगलो नंतर पण बघा शेकलो नाही. वारड्यात आलो तो पूर्ण वारड्यात आलो. बघा एक वडो देवाचं. जसं चुलीत आपण घातलं नाही ना तसं झालं चुलीत. पण मोठं झालं होतं. चला तेलाचा बोट घ्यायचा. आता तर तेल तापण दे. आता मी 3-4 वडे तापून घेते. हे बघा असं हे फोलकट केल्याने पिठात आणि त्याच्यावर त्यांनी तेल घातलं म्हणजे कसं पिठात सुद्धा तेल लागतं. आणि वाटीचं तेल नाही तर वाया जात. बरोबर की नाही. भांडा पण किती भरा. ये काय असं करा ना त्याच्या चवड्याने तुमचा कसा होता. हे असे वडे थापून थापून ही नस पूर्ण इथपर्यंत दुखत येता. असे 5 वडे थापलेले आहे. पुरी इथून अशी नस दुखलेली येतं ना प्रेशर येतं. आता कोणाचा 5 परतावन म्हणशाल तर माझ्या बहिणीचाच 5 परतावन पुण्यवचन कन्यादान मी केलेले. बघा आवाज पण इलो तर कमेंट मध्ये सांगा. आणि स्वतःहून तो फुगाक लागलो तो बघा. काय करायची गरज.
म्हणून तेलाचा तापमान फुल गॅस. तुम्ही कमी जास्त करूच नको. तेल तापात तेवढं वडो तुमचं चांगलं फुगाय. आता वडे थापते वेळी बांगडे असतात आपल्या हातात, ते असे बांधायचे. नाही तर मागे रवत असतील तर मागे ठेवायचे. माझी जास्त मागे रवणच नाही, मी सारखे सारखे प्रत्येक एका पाठी करतो. चाली चाली आपली ही पण एक टीप होऊन जातात. झालं बघा. एक म्हणतात की पुऱ्यांपेक्षा वड्यांका तेल कमी लागतात, म्हणून माणसं पुऱ्याऐवजी जास्त वडेच खातात. बरं. तेल उसळलेलं असलं की वडो आपसूक खालून जाऊन वर येतात. आणि मग हे बघा फुगलो. नाही त्याच्यात या कसुरी मेथी मध्ये ओके ओके. पाठच्या साईडने तरी फुगलो. हे बघा तयो परत आहे ही बघा, हे माझी मेथी या कसुरी. जसजसा आपण असं धरलो ना की हय सुकत जाता वडो आणि तेल आता खाली उतरत जाता. ह्या एक वड्याचं महत्व. बोलत राहावाक वेळ नाही. दिवसोरोज मग बोलायचंय कधी खायचं असं झालंय. बघा ना काय फुगलो मस्त. असं वाटत नाही की हो फुगलं तो का आता मी ह्या करतोय चेमतय आणि असं खोलून दाखवते. पण आता तुमच्यासाठी दाखवत आहे बघा. चला येवा. याच्यात काय भरतास? पीठ आता काय केलेली आहे, सरोजकडे काळे वाटाणे दिसतात, म्हणजे त्याच्याकडे दिसता मका सांबारा असतात, त्याचा उसळ असतात. सरोज बोलला वहिनी आता इथे खाऊनच जावा तुम्ही काळे वाटाण्याची उसळ आणि फेवरेट आहे ना. माझा फेवरेट सांबारा आणि उसळ काय हो तेव्हा माझा फेवरेट. मी नुसता पिऊन पोट भरून तसाच राहतोय. पण आता वडे होत ना एवढे केलेले तर येवा. सरोजच्या भाषेत चाली चाली झाले हे वडे. हा एकदम कधी झाले कळलेच नाही. हा म्हणजे तेल व्यवस्थित तापलेलं असलं पाहिजे आणि गरम पाण्यात तुम्ही मळून ठेवा पीठ. तुमचे वडे फुगणारच आणि शेकलेही व्यवस्थित जाणार. जर तेल कमी तापलं असेल तरी ते वाढायचं, काय म्हणतात वाढता म्हणजे कडक होतं. पण तेल जर व्यवस्थित तापलं असतात तर ते कडक होणंच नाही. आणि फुगण्यासाठी तुमचं कसं सांगितलं पाणी बघा किती वेळ होतं तसं. हा गरम गरमच पण मस्त फुगलेलं वडं आणि दिसतं पण किती सोबत बघा. वाटतं की नाही की आता खाऊया चाय बरोबर या उसळी म्हणतात, नाही तर चिकन मटन. आजकाल पाचपरतान चालू आहे, लग्नाचं सीझन चालू आहे ना. तर पाचपरताना जर का कोणाला बनवते असतं नाही ना झटकीपट, तरी नक्की व्हिडिओ पूर्ण बघा. लगेच होतले 5 माणसं इली तरी होतले आणि जास्तीचे इले तर मी ऑप्शन सांगितलंय. उकडा त्यांना सुगंध राहत नाही. आता जेवती वेळ आणि 12:30. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अजून कुठले व्हिडिओ होय आणि टिप्स होय ते खाली कमेंट करून सांगू विसरू नका.